नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तयारी करतोय सीईटीची. आता सीईटी मध्ये जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचे, आता दहावीचा रिझल्ट तर लागलाय पण सीईटीची परीक्षा सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे आणि सीईटी मध्ये सुद्धा आपल्याला चांगले गुण मिळाले पाहिजे असं प्रत्येकाचं स्वप्न असेल. कारण सीईटीच्या परीक्षेमध्ये जे मार्क तुम्हाला असतील त्याच मार्कांच्या आधारावरती अकरावीचं ऍडमिशन होणार आहे. सगळ्यात पहिलं प्राधान्य ज्यांनी सीईटीची परीक्षा दिले त्यांना असणार आहे. तर आपण आता सीईटीची तयारी करून घेतोय, त्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण व्हिडिओ इथून पुढे दररोज संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह या फक्त क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती, कारण आपण तयारी करून घेणार आहोत तुमची सीईटीची. ओके यस मित्रांनो, आता आपण आज बघतो पहिलं प्रकरण 2 चलातील रेषीय समीकरणे गणित भाग 1 च. बाजूला थोडासा पडतोय पाऊस, त्या पावसामुळे थोडासा खडखड खडखड पत्र्यांचा आवाज येईल पण त्या आवाजाकडे दुर्लक्ष करा आणि माझ्याच आवाजाकडे मित्रांनो लक्ष द्या. हे पहा मित्रांनो, आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, या सीईटीच्या महत्वाच्या लेक्चर सोबत तुम्हाला या लेक्चरवर आधारित एक ऑनलाईन टेस्ट सुद्धा तुम्हाला देता येईल. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी 2-3 लिंक दिल्यात. सगळ्यात पहिली लिंक अशी आहे, जर तुम्ही सेमी इंग्लिशचे असाल किंवा इंग्लिश मीडियमचे असाल आणि ही व्हिडिओ तुम्हाला इंग्लिश मधून जर बघायची असेल तर या व्हिडिओच्या खाली मी एक लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हीच व्हिडिओ इंग्लिश मीडियम मधून किंवा सेमी इंग्लिश मधून बघू शकता. ओके, ही झाली पहिली लिंक. दुसरी एक लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला या प्रकरणाचे हे सगळे प्रश्न, आज आपण 12 प्रश्न घेणार आहोत, त्या 12 च्या 12 प्रश्नांची जी काही पीडीएफ फाईल आहे ती तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर सीईटी परीक्षेशी रिलेटेड बऱ्याचशा व्हिडिओ सुद्धा त्या लिंकवरती पाहता येईल आणि त्याच लिंकवरती तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सुद्धा देता येईल. ओके, फक्त त्या लिंकवर क्लिक केल्यावरती तुम्हाला 2 ऑप्शन येतील, एक येईल सेमी, एक येईल इंग्लिश मीडियम, एक येईल मराठी मीडियम. तुम्ही मराठी मीडियमला असाल तर मराठी मीडियमवर क्लिक करायचं, इंग्लिश मीडियमला असाल तर इंग्लिश मीडियमवरती क्लिक करायचं. ओके, आता मराठी मीडियमवर क्लिक केल्यावर 3 ऑप्शन येईल. एक ऑप्शन येईल नोट्स, दुसरा ऑप्शन येईल येईल ऑनलाईन टेस्ट आणि तिसरा ऑप्शन येईल व्हिडिओ. जर तुम्हाला टेस्ट द्यायची तर टेस्ट द्या, व्हिडिओ द्यायचा तर व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओ बघा आणि पीडीएफ फाईल हवी असेल, नोट्स हवे असतील तर नोट्सवरती क्लिक करा. आणि ज्यावेळेस तुम्ही टेस्टवर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पहिलं गणित विषय असेल, मग त्या गणितामधल्या ज्या काही प्रकरणं आहेत गणितातली, गणित भाग 1-2 ची पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण, तिसरं प्रकरण, अशा प्रकरणाच्या तुम्हाला तिथं लिस्ट पाहायला मिळतील. ओके, आणि त्या लिस्टनुसार तुम्हाला ज्या प्रकरणावरची टेस्ट द्यायचे त्या प्रकरणावर तुम्ही टेस्ट देऊ शकता. ओके, तर आता जास्त काही बडबड न करता आपण सुरू करूयात आपलं जे पहिलं प्रकरण आहे ते. बघा, पहिल्या प्रकरणामधला पहिला जो प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय, 15x + 17y = 21 आणि 17x + 15y = 11, तर x + y ची किंमत काढा. कोणाची किंमत काढायची? x + y ची. ऑप्शन आहे 4, 1, 2, 3, 4. 4 पैकी नेमकं कुठलं? ए बी सी डी. ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, सी बरोबर आहे का डी बरोबर आहे? प्रत्यक्षात कॅल्क्युलेशन करू मित्रांनो. बघा, पहिला जो प्रश्न आहे त्याच्यात 2 समीकरण आहेत. एक आहे 15x + 17y = 21 आणि दुसरा आहे 17x + 15y = 11. मित्रांनो, या 2 समीकरणांची तुम्ही बेरीज करायची, x + y ची किंमत येणार, दोघांची बेरीज करून टाका, ऍटोमॅटिकली तुम्हाला उत्तर मिळणार आहे. बघा कसं, 15 + 17 = 32, 32x, 17 + 15 = 32, 32y, 21 आणि 11 पण होतात 32. ओके, 32x + 32y = 32. आता 32 32 32 सगळ्यांना कितीने भाग जाईल? 32 ने. 32 × 32, 32 × 32 आणि 32 × 32 म्हणजे x + y = 1. हा एक ऑप्शन, यस ए ऑप्शन करेक्ट आहे. एक पहिल्याचं उत्तर मिळालं, एकदम सोपे सोपे साधे साधे प्रश्न आहेत मित्रांनो. दुसरा काय, 4x + 5y = 19 याचा आलेख काढण्यासाठी x = 1 असताना वाय ची किंमत काढा. बघा, दुसरा जो प्रश्न आहे नीट समजून घ्या, x = 1 आहे ती असताना वाय ची किंमत काढायची, मग ती 4 येईल 3 येईल 2 येईल का वजा 3 येईल? ओके, बघा समीकरण काय आहे, 4x + 5y = 19. काय बाबा, 4x + 5y = 19. आता याच्यामध्ये x = किती घ्यायला सांगितलं? 1. ओके, x = काय बाबा, 1 घ्यायला सांगितलं. ठीक आहे, इथं घेऊ, x = 1 घेऊ. म्हणजे आता काय करायचं बाबा, जिथं जिथं एक्स तिथं तिथं 1 लिहायचं. आता 4 × x जागेवर 1 लिहिलं, + 5y आपल्या जागेवर, 19 पण आपल्या जागेवर. आपल्याला कोणाची किंमत काढायची रे बाबा? वाय ची. मग 4 × 4 इथं, + 5y आपल्या जागेवर, 19 आपल्या जागेवर. आपल्याला वाय ची किंमत काढायची,
पाच वायला इथं ठेवा, एकोणीस आपल्या जाग्यावर, चार अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा चार. आता जरा पलीकडे लिहू आपण, ठीक आहे. आता एकोणीस मधून चार गेले किती राहिले, बघा पाच वाय बरोबर एकोणीसातून चार गेले पंधरा. आता वाय बरोबर पंधरा आपल्या जाग्यावर, हे पाच गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले झाले, मग पंधरा भागिले पाच, वाय बरोबर पाच त्रिक पंधरा, वाय बरोबर किती तीन आलं. हाय का रे बाबा, यस बी ऑप्शन करेक्ट आहे, एकदम सिंपल मित्रांनो. ओके, तिसरा जो प्रश्न आहे तो आता बघू. डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट, डी बरोबर सात, तर एक्सची किंमत काढा. एकोणपन्नास वजा सात येईल, एक छेद सात येईल का वजा तीन येईल. आता या ठिकाणी ॲक्च्युली एकोणपन्नास वजा सात येईल का बाबा एक छेद सात येईल की वजा तीन, या ठिकाणी इथं वजा सात नाही, ऑप्शनमध्ये सात असायला पाहिजे, ठीक आहे. आता बघा, आपल्याला जर एक्सची किंमत काढायची असेल तर आपलं सूत्र काय असतं, क्रेमर्स रोलनुसार डी एक्स भागिले डी, काय असतं, डी एक्स भागिले डी असतं. आता बघा, एक्स बरोबर टीची किंमत किती रे बाबा, डी एक्सची किंमत किती रे बाबा, एकोणपन्नास, मग डी एक्सच्या जागेवर एकोणपन्नास भागिले डीची किंमत किती, कुठं गेला डी सात आहे, मग इथं लिहिलं सात, मग एक्स बरोबर सातीस साती एकोणपन्नास, एक्स बरोबर किती सात, मग हे बी ऑप्शन आपलं करेक्ट असणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे तीन प्रश्न झालेत. मी थोडा बाजूला होतो कारण मी आता हे उत्तरं खोडणार आहे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट मारून घ्यायचं असेल तर स्क्रीनशॉट मारून घ्या, थोडासा बाजूला झाले तर व्हिडिओला पॉज करा आणि स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुमच्याकडे ती तीन गणितं जी आहेत ती सेव्ह होतील, ठीक आहे. येस, तर मी आता रफ करतो पुसतो याला. आता पुढचा प्रश्न आपण बघू, पुढचा प्रश्न चौथा पाचवा सहावा, आज बारा प्रश्न या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे, पहिल्या प्रकरणातले महत्त्वाचे बारा प्रश्न. बघा, जर हा बघा, निश्चयकाची किंमत काढा. चौथा जो प्रश्न आहे ना, निश्चयकाची किंमत काढणं एकदम सोपं आहे. बघा, पाच वजा सात आहे, पाच वजा सात आणि चार वजा तीन, चार वजा तीन काय करायचं रे बाबा, तिरकस गुणाकार, पाच गुणिले वजा तीन करा, पाच गुणिले वजा तीन करा आणि वजा चार गुणिले वजा सात करा. वा वा, चार गुणिले वजा सात करा, काहीतरी गडबड आहे. हां, आम्ही गणितच चुकीचं लिहिलं, मग चुकणार ना. इथं तीन आणि इथे वजा चार आहेत आपल्याकडे, ठीक आहे. हां बघा, पाच वजा सात तीन वजा चार, पाच गुणिले वजा चार करा आणि वजाचं चिन्ह देऊन तीन गुणिले वजा सात करा, ठीक आहे. बरोबर, पाच चौक वीस, वजा आहे म्हणून वजा वीस, वजा आणि हा वजा अधिक, तिना सत्ता एकवीस, वजा अधिक वजा बाकी, वीसातून एकवीसातून वीस गेले एक राहिले, बरं का, एकवीस वजा वीस एक, कारण वजा आणि अधिक आहे तर वजा बाकी, चिन्ह भिन्न असेल तर वजा बाकी होते, म्हणून एक आलं. एक आहे का ऑप्शन, यस डी ऑप्शन करेक्ट आहे, संपला विषय. आता इथे बघा, एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि तीन एक्स वजा दोन वाय वजा चार बरोबर शून्य, याच्यासाठी डीची किंमत काढा. ओके बघा, आता आपण काय करू बाबा, पहिला समीकरण लिहू, एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि दुसरं समीकरण काय, तीन एक्स वजा दोन वाय, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर, हे वजा चार आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक चार, त्यांना पलीकडे नेऊ. आता ही दोन समीकरण, समीकरण एक आणि समीकरण दोन. आता इथं काय होणार मित्रांनो, याच्यामध्ये डीची किंमत आपल्याला काढायची आहे. डी काढत असताना आपण काय करतो, बारा पहिला आणि दुसरा स्तंभ घेतो. पहिल्यात काय, एक्सच्या बाजूला काय नाही म्हणजे एक आणि हा तीन, आणि दुसऱ्यात काय, वायच्या बाजूला काय नाही म्हणजे एक आणि हा वजा एक. वायच्या बाजूला काहीच नाही म्हणजे ॲक्च्युली दोन वाय आहेत, हे दोन वाय आहे म्हणून वजा दोन आलं, ठीक आहे. एक तीन आणि वाय, वायच्या बाजूला काय नाही म्हणजे एक आणि हे वजा दोन, ठीक आहे. आता मला काढायचे डीची किंमत, मग आता तिरकस गुणाकार, एक गुणिले वजा दोन, एक गुणिले वजा दोन, ओके. इथं आपण एक नीट लिहू, एक गुणिले हा एक गुणिले वजा दोन आणि वजा करून एक गुणिले तीन करा, एक गुणिले तीन करा. दोन एकके दोन, वजा आहे म्हणून वजा दोन आणि हे वजा आपल्या जागेवर, तीन एकके तीन, वजा दोन आणि वजा तीन, वजा वजा, चिन्ह समान तर त्यांची होणार बेरीज, मग दोघांची बेरीज करा, तीन आणि दोन पाच झाले, वजाचं चिन्ह वजा पाच. हाय का ऑप्शन, सी ऑप्शन करेक्ट आहे. तर अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न आपण सोडू शकतो. मी थोडासा बाजूला झालो आहे, परत तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा असेल चौथ्या पाचव्या प्रश्नाचा तर घ्या तुम्ही आपल्या व्हिडिओला पॉज करून. आता आपण सहावा प्रश्न बघू. सहाव्या प्रश्नामध्ये काय आहे बाबा, एक शाब्दिक गणित दिले, हे शाब्दिक गणित आता आपण सोडून घेऊ, ठीक आहे. आता मी हे रफ करतो. हे रफ करण्याच्या अगोदर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, जे विद्यार्थी नवीन आहेत ना आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सीईटीची परीक्षा तयारी दररोज आपली होणार आहे. दररोज संध्याकाळी सात वाजता लाईव्ह व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. ओके, आता सहावा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. दोन संख्यांमधील फरक तीन असून,
दोन संख्या आहेत, त्या दोन्ही संख्यांमधला फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट व लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कुठली? बघा, दोन संख्यांमधला फरक 3 आहे, मग आपण काय करू, मोठी संख्या काढायची ना, मग आपण काय करू, मोठी संख्या बरोबर काय करू, एक्स मानू, आणि लहान संख्या आपण काय करू, वाय मानू. मोठी संख्या एक्स आणि लहान संख्या आपण वाय मानू. आता इथं काय दिलंय, दोन संख्यांमधला फरक 3 आहे, फरक म्हणजे वजाबाकी, फरक म्हणजे वजाबाकी, म्हणजे मोठी संख्या वजा लहान संख्या बरोबर 3, तो फरक 3 आहे, म्हणजे समीकरण 1 तयार झालं. ओके, आणि पुढं काय दिलंय, मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या एक्स आहे तिची तिप्पट, आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या वाय आहे तिची दुप्पट म्हणजे 2y, यांची बेरीज म्हणजे मध्ये अधिकचं चिन्ह, किती आहे, 19 आहे, यांची बेरीज 19 आहे म्हणजे बरोबर 19, याला म्हणा समीकरण 2. म्हणजे अशी दोन समीकरणं तयार करायची, दोन आपल्याला ज्या काही अटी दिलेल्या असतात त्या दोन अटींवरून आपण दोन समीकरणं तयार करायची. बघा, पहिलं काय, दोघांमधला मोठी संख्या एक्स लहान संख्या वाय मानली, दोघांमधला फरक 3 म्हणजे वजाबाकी 3 म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 3. पुढं दिलंय मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या एक्स तिची तिप्पट म्हणून 3x, व लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या वाय तिची दुप्पट म्हणजे 2y, यांची बेरीज म्हणजे मध्ये अधिकचं चिन्ह, 19 आहे म्हणजे बरोबर 19. तर त्यापैकी मोठी संख्या कोणती, आता याच्यापैकी मोठी संख्या काढायची. आता आपण काय करू, हे समीकरण सोडवायला घेऊ. त्याच्यासाठी सोडवण्यासाठी सोडवायचं म्हणजे एक्स आणि वायची किंमत काढायची. आता ती कशी काढायची आपल्याला माहिती आहे. आपण काय करू, या ठिकाणी हा जो 2y आहे इथे पण आपण 2y आणूयात. मग तो वर 2y आणण्यासाठी, हा लाईट गेल्या मित्रांनो, आपण एक मिनटं थोडंसं लाईट आणू जरा. लाईट गेले, थोडासा उजेड कमी होईल, पण ठीक आहे, त्या कमी उजेड्यामध्ये आपण शिकण्याचा एक प्रयत्न करूया. ओके, आता या ठिकाणी आपल्याकडे काय येणार आहे की हा 2y जो आहे तो आपल्याला इथे खाली 2y, वर पण 2y आणायचा आहे. मग वायच्या जागेवर 2y आणण्यासाठी वायला कितीने गुणावं लागणार आहे, 2 आणि गुणावं लागणार आहे. ओके, मग वायला म्हणजे सगळ्या समीकरणाला 2 आणि गुणावं लागणार आहे. मग इथं आपण काय करू बाबा, समीकरण 1 × 2 आपल्याला करायचं आहे, 1 × 2 करू म्हणजे समीकरण 1 2 गुणा. मग 2 × x 2x वजा 2 × 1 2y आणि 2 × 3 6 झाले समीकरण नंबर 3. आता 2 आणि 3 जर विचार केला तर इथं वर आणि खाली 2y 2y, आता हे 2y 2y कट झाले की x ची किंमत मिळेल, आणि तो जो x आहे ती मोठी संख्या. ओके, आपल्याला मोठी संख्याच काढायची आहे. मग हा 2y 2y कट करण्यासाठी काय करावं लागेल, एकतर दोघांची बेरीज करावी लागते किंवा या दोघांची वजाबाकी करावी लागते. आपण काय करू, दोन समीकरणांची बेरीज करू. का? कारण इथं दोन्ही समीकरणांना वेगवेगळी चिन्ह आहे, एका ठिकाणी अधिक आणि एका ठिकाणी वजा. जर भिन्न चिन्ह असेल दोन्हीकडं, भिन्न म्हणजे वेगवेगळी जर चिन्ह दोन्हीकडं असतील, तर आपल्याला काय करावं लागतं, बेरीज करावी लागते अशा समीकरणांमध्ये. म्हणून समीकरण 2 अधिक समीकरण 3 करू. समीकरण 2 काय आहे, 3x + 2y = 19, आणि अधिक समीकरण 3 काय आहे, 2x + 2y = 6. आता बेरीज करा, 3 × 2 = 5x + 2y = 2y गेले, 19 × 6 किती झाले, 25. ओके, आता आपण काय करू, हा एक्स आपल्या जागेवर ठेवू, त्याला काय धक्का नका देऊ, हा 25 पण आपल्या जागेवर, आणि हा जो 5 × बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला, भागिले झाला, मग एक्स बरोबर 5 × 5 = 25, एक्स बरोबर 5 आलं, एक्स म्हणजेच मोठी संख्या. आता वायची किंमत काढायची गरज नाही, टाइमपास नाही करत बसायचा, आपल्याकडे एक्स बरोबर 5 आलं म्हणून मोठी संख्या किती झाली, 5, आणि डी ऑप्शन जो आहे तो आपला करेक्ट आहे. ओके, यस मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे 6 प्रश्न बघितलेत. अजून 6 प्रश्न बघायचे आहेत, मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला मारून घ्यायचा असेल तर घ्या, म्हणजे तुमच्याकडे गणितही सेव्ह राहतील. ओके, यस, आता पुढची गणित आपण बघू, परंतु तत्पूर्वी मित्रांनो एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो की आपण जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल आणि हीच व्हिडिओ जर तुम्हाला सेमी इंग्लिश किंवा इंग्लिशमधून बघायची असेल तर या व्हिडिओच्या खाली मी एक लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हीच व्हिडिओ तुम्ही इंग्लिशमधून बघू शकताय. आणखी दुसरा आणि एकदम महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्हाला या प्रकरणावरती आपण टेस्टसुद्धा तयार केले आणि ह्या ज्या नोट्स जर तुम्हाला पाहिजे असतील PDF फाईलमध्ये, जर हे सगळे प्रश्न जर तुम्हाला हवे असतील तर या व्हिडिओच्या खाली मी आणखी एक लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक केल्यावरती तुम्हाला या सगळ्या ज्या आपल्या व्हिडिओ आहेत या व्हिडिओसुद्धा पाहता येतील, त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये ऑनलाईन टेस्टसुद्धा देता येईल. ओके, या व्हिडिओच्या खाली मी लिंक दिली, तिच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक ऑप्शन येईल मराठी मीडियम, एक ऑप्शन येईल इंग्लिश मीडियम.
मराठी मीडियमवर क्लिक केल्यावर तुम्हाला तीन ऑप्शन येतील. एक तर ऑनलाईन टेस्ट द्यायची एक ऑप्शन येईल, दुसरी ऑप्शन येईल नोट्सचा येईल, आणि तिसरा ऑप्शन येईल व्हिडिओचा येईल. मग तुम्हाला व्हिडिओ बघायचा तर व्हिडिओ बघा, नोट्स बघायच्या तर नोट्स बघा, ऑनलाईन टेस्ट द्यायची असेल तर ऑनलाईन टेस्ट द्या. तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरती मी दिलेल्या आहेत, त्यानंतर बघा. आता आपण पुढचे काही प्रश्न बघूयात. लगेच आता आपण बघू, सहा प्रश्न झाले, आता सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा प्रश्न बघू. तर मित्रांनो, लाईट सुद्धा आलेली आहे आणि पुढचे प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी आता दिसत आहेत फळ्यावरती. ओके, तर आपण आता पुढचे प्रश्न बघूयात. या ठिकाणी बघा, पहिला सातवा जो प्रश्न आहे, या सातव्या प्रश्नात दिलंय की 5 - 7 एम आणि -4 = 1 आहे, तर एमची किंमत काढा. एमची किंमत काय असेल? 1 आहे, 2 आहे, 3 आहे, का 4 आहे ते आपण या ठिकाणी काढू. बघा, सातवा जो प्रश्न आहे त्याच्यात आपल्याला दिलेला आहे 5 - 7 आणि एम आणि -4 ओके बरोबर 1 दिले आपल्याला. ऑलरेडी ही निश्चयकाची किंमत दिले. आपण काय करतो, निश्चयकाची किंमत काढत असताना तिरकस गुणाकार 5 - 4 करतो. ओके, आणि वजाचं चिन्ह देऊन -7 * m करतो. ओके, आणि बरोबर आपला 1 असणार आहे. ठीक आहे, 5 * 4 = 20 वजा आहे म्हणून -20 > (7 + 7)=1. आपल्याला एम ची किंमत काढायची आहे म्हणून 7m इथंच ठेवू, 1 आपल्या जाग्यावर. -20 > चिन्हाच्या पलीकडे गेले, +20 झाले म्हणून 7m = 20 + 1 = 21 झाले. एम ची किंमत काढायची आहे, एम आपल्या जाग्यावर, 21 आपल्या जाग्यावर. 7 * (÷) चिन्हाच्या पलीकडे गेले, भागिले, आणि म्हणून m = 7 + 7 = 7, 7 * 3 = 21 m = 3 आहे का? यस, सी ऑप्शन करेक्ट आहे. आता आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते समीकरण नाहीये, एक सामायिक समीकरण कोणतं नाहीये. बघा, प्रत्येक चलाची कोटी आपल्याला इथं 2 चल पाहिजेत आणि चलाची कोटी जी आहे ती 1 पाहिजे. 1 पेक्षा जास्त नको आणि कमी सुद्धा नको. या ठिकाणी एक्स आणि वाय चलाची कोटी 1 आहे. इथं एक्स वाय आहे आणि वाय आहे चलाची कोटी 1 आहे, काहीच नाही म्हणजे 1 असतो. इथं एक्स आहे आणि इथे वाय आहे म्हणजे इथे चलाची कोटी किती बाबा 1 आहे. पण इथं वर्ग येतो 3x² म्हणजे चलाची कोटी किती येते? 2 येते. मग ती 2 नकोय म्हणून हे उत्तर या ठिकाणी करेक्ट आहे. हे जे आहे हे एक सामायिक समीकरण नाहीये, बाकी सगळी एक सामायिक समीकरणं आहेत. ओके, आता इथे 9 नंबरचा जो प्रश्न आहे त्यात आपल्याला काय दिले की पुढील समीकरणासाठी डी ची किंमत काढा. 1 = 5x + 3y = 11 प्रश्न क्रमांक 9 बघा. 5x + 3y = 11 आहे. आणि दुसरं समीकरण 2x + 4y = -10 2x + 4y = -10 आता यांच्यासाठी डी ची किंमत काढायची. डी ची किंमत काढण्यासाठी आपण मागाशी सुद्धा काढले. डी बरोबर काय करतो? डी ची किंमत काढत असताना 12 घेतो म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. हा पहिला स्तंभ आणि हा दुसरा. पहिल्यात किती? 5 - 2 आणि दुसऱ्यात आहे 3 - 4. आता काय करतो? तिरकस गुणाकार 5 * 4 करतो. ओके, आणि वजा चिन्ह देऊन 2 * 3 करतो. ठीक आहे, आता 5 * 4 = 20 आणि -32 = 6 20 - 6 = 14 आले. हाय का बाबा 14 कोटे? यस, 9 नंबरचा जे गणित आहे त्याच्यात ए ऑप्शन 14 आहे. ओके, तर अशा प्रकारे हा आपण प्रश्न सोडवू शकतो. आता इथे बघा ना, 10 नंबरचा प्रश्न, 2x - y = 2 याची उकल काय? म्हणजे एक्स आणि वायच्या जाग्यावरती यापैकी कुठल्या उकली ठेवल्यावर तुमचं उत्तर 2 येणार आहे. समजा आपण याचा प्रयोग करू 2 - 2 आपलं समीकरण काय आहे? 2x - y = 2 आहे. हा 10 नंबरचं गणित. याच्यामध्ये 2 - 2 म्हणजे एक्सच्या जागेवर 2 घ्या, वायच्या जागेवर पण 2 घ्या. मग 2 * x² * 2 घेतलं, -y² * 2 घेतलं आणि आपले = 2. 2 * 2 = 4 आणि हे -2 = 2. 4 * 2 = 2 = 2. दोन्ही बाजू सारख्या आल्या म्हणजे 2 - 2 घेतल्यावर दोन्ही बाजू सारख्या येतात तुमच्या, म्हणजे ही उकल आहे. ठीक आहे, आता 5 - 2 घेतलं तर काय होईल? इथं 5 * 2 = 10 होतील आणि 10 * 5 गेल्यावर 5 = येणार नाही. याचं उत्तर हे करेक्ट आहे. ठीक आहे, आता सीईटीच्या परीक्षेत ऑलरेडी वेळ कमी असतो आणि काही काही गणित आपल्याला ट्रिक्स वापराव्या लागतात. विनाकारण सोडवण्यामध्ये जास्त वेळ नाही वाया घालवायचा. आता या गणितात तुम्ही सोडवण्यामध्ये वेळ वाया नका घालू. हे गणित तुम्हाला सांगतो बघा कसं डायरेक्टली आपल्याला उत्तर सांगता येईल न सोडवता. x - y = 10 आणि x + y = 70 याची उकल काय आहे? आता याची उकल काढण्यासाठी संपूर्ण गणित सोडवत नका बसू, वेळ कमी. आता तुम्हाला डायरेक्ट ट्रिक सांगतो बघा. आता याच्यामध्ये काय करायचं? x - y = 10 म्हणजे दोघांची बेरी वजाबाकी किती? 10. 2 संख्यांची वजाबाकी 10. x + y = 70 म्हणजे दोघांची बेरीज
70 पाहिजे, बेरीज किती 70 आणि वजा बाकी 10। आता याच्यामध्ये पहिला बेरजेचा विचार केला तर बेरीज 70 कोणाकोणाची येते, 40 अधिक 30 70, 30 अधिक 40 70, आणि 10 अधिक 60 70, 50 अधिक 20 70, सगळ्यांचीच बेरीज 70 येते। मग आता नेमकी कुठली सिलेक्ट करायची, तर वजा बाकी 10 कोणाची येते, बघा 40 अधिक 30 गेल्यावरच 10 येतात, 40 वजा 30 10, 30 वजा 40 वजा 10 येतील, 10 वजा 60 वजा 50 येतील, आणि 50 वजा 20 20 येतील, 50 वजा 20 30 येतील। म्हणजे इथं वजा 10 वजाबाकी येते, इथं वजाबाकी 50 येते, इथं वजाबाकी 30 येते, पण आपल्याला वजाबाकी 10 पाहिजे ती इथं येते। म्हणजे न सोडवता तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकताय, आणि सीईटीमध्ये असंच डोकं चालवणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण 2च तास आहे, 2 तासामध्ये गणित जर हे तुम्ही सोडवत बसाल, टाईम खूप इम्पॉर्टंट आहे। म्हणून काही काही गणितांमध्ये मी तुम्हाला ट्रिक्स सांगत जाईल की कशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ट्रिक्स वापरू शकतो, आणि या ट्रिक्स वापरून आपण गणित कशी सोडवू शकतो यावरती आपण चर्चा करणार आहोत, ओके। जास्त करून आता पुढे बघा, आता इथे बघा, इथे कुठली उकल नाही आहे। आता फळ्यावरचं जरा मी पुसतो आणि आपण इकडे येऊयात जरा, इथं पण ट्रिक वापरायची बाबा, कुठली उकल नाही आहे। आता हे पुसतो मी, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेतला असेल, नाहीतर मागे जा थोडंसं आणि स्क्रीनशॉट मारून घ्या। आता या ठिकाणी बघा, आपलं समीकरण काय रे बाबा, 3x अधिक 6y = 12। म्हणजे अशा कुठल्या संख्या घेतल्यावरती, समजा 3x 3 च्या जागेवर अशी एक काहीतरी संख्या घ्या, वायच्या जागेवर कुठली तरी एखादी संख्या घ्यायची असेल, तर कुठल्या यापैकी उकली घेतल्यावरती उत्तर 12 येत नाही, म्हणजे उकल नाही आहे। आता समजा तुम्ही -4 घेतलं, एक्सच्या जागेवर समजा -4 घेतलं, ए ऑप्शन आपण चेक करू, 3 × -4 अधिक 6 × y च्या जागेवर 4 घ्यायचं, बरोबर किती येतं बघा, 3 × 12 वजा आहे म्हणून -12, 6 × 24 वजा अधिक वजा बाकी, 24 अधिक 12 गेले 12 उत्तर येतं, हे येतं 12 उजव्या बाजूला असलेलं, म्हणजे ही उकल आहे। आपल्याला विचारले कोण उकल नाही आहे, आता बीचा तुम्ही विचार करा, बी म्हणजे 0 आणि 2 आहे, बघा 3 × x 3 × 0 घ्या, ओके, एक्सच्या जागेवर 0 अधिक 6 × y 6 × y च्या जागेवर 2 घ्या, किती येतं, 3 × 0 = 0 अधिक 6 × 2 = 12, 0 आणि 12 = 12, म्हणजे 12 येतं, म्हणजे ही पण उकल आहे। सी बघा, 8 आणि -2 घ्या, 3 × x च्या जागेवर 8 घ्या, आणि अधिक 6 × y च्या जागेवर -2, 6 × -2, 3 × 8 = 24, 6 × 2 = 12, वजा आहे म्हणून -12, 24 अधिक 12 = 12, म्हणजे ही सुद्धा उकल आहे। शेवटी चोर चौथ्या जागेवर सापडणार आहे, 3 1, 3 × x च्या जागेवर काय घ्या, 3 घ्या आता, आणि अधिक 6 × y च्या जागेवर तुम्ही आता 1 घ्या, 3 × 3 = 9 आणि 6 × 1 = 6, 9 आणि 6 = 15, इथं 15 आलेलं आहे, म्हणजे ही उकल नाही आहे, म्हणजे तुमचा डी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे, 3 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल नाही आहे। तर मी थोडा बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला मारून घ्यायचा असेल तर घेऊ शकताय, ओके। यस, तर मित्रांनो स्क्रीनशॉट मारून घेतला असेल, फक्त आता जाता जाता इम्पॉर्टंट 2-3 गोष्टी मित्रांनो सांगतो, ऐका, कारण आता जे सांगणार आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या सीईटीच्या स्टडीसाठी। बघा, पहिली गोष्ट, जे विद्यार्थी इंग्लिश मीडियमला आहेत किंवा सेमी इंग्लिश मीडियमला आहेत आणि त्यांना हीच व्हिडिओ इंग्लिश आणि सेमी इंग्लिशमधून बघायची असेल, तर खाली मी एक लिंक दिले इंग्रजीमधून व्हिडिओ बघण्यासाठी, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हीच व्हिडिओ इंग्लिशमधून बघू शकताय। आणखी मी एक लिंक शेअर केलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही ऑनलाईन टेस्ट देऊ शकताय, त्याचबरोबर नोट्ससुद्धा बघू शकता या सगळ्या सीईटीच्या गणितांच्या, आणि व्हिडिओसुद्धा बघू शकणार। आता आपण या सिरीजमध्ये ज्या काही व्हिडिओ घेणार आहोत त्या व्हिडिओ त्या लिंकवरती ॲटोमॅटिकली अपलोड होत राहतील। बघा, तुम्ही या व्हिडिओच्या खाली जी मी दुसरी लिंक दिली त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक कराल ना, तर त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला 2 ऑप्शन येतील, 1 येतील मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम, ओके। तुम्ही जर मराठी माध्यमावर क्लिक केलं, मराठी मीडियमचे असाल तर मराठी माध्यमांवर क्लिक करा, इंग्लिश मीडियमचे असाल तर इंग्लिश मीडियमवरती, मग तुम्ही मराठी माध्यमावर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला 3 ऑप्शन येतील, 1 ऑनलाईन टेस्ट येईल, 2 ऑप्शन येईल तुम्हाला नोट्स येईल, आणि 3 ऑप्शन येईल व्हिडिओ येईल। मग तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यायची असेल या चॅप्टरची, तर ऑनलाईन टेस्टवर क्लिक करा, मग ऑनलाईन टेस्टवर क्लिक केल्यावर तुम्हाला मग गणिताची, मग सध्या आता मग गणित भाग 1 येईल, मग गणित भाग 1 किंवा 2 आणि गणित भाग 2, विज्ञान वगैरे अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन येतील,
मग त्या तुम्हाला ज्या विषयाची विषयावरती तुम्हाला टेस्ट द्यायचे त्या विषयावर क्लिक करा. सध्या आपण ह्या पहिल्या गणितांवरच असेल, पहिल्याच प्रकरणाचे जे काही टेस्ट आहे. हळूहळू जसजसे आपल्या व्हिडिओ वाढत जातील तसतशा त्या व्हिडिओजवरच्या टेस्ट आणि नोट्ससुद्धा या व्हिडिओच्या खाली जी मी लिंक दिले ती त्याच्यावरती ॲटोमॅटिकली अपडेट होत जातील. ओके, तर ठीक आहे, आता इथंच थांबतो. पण थांबण्याच्या अगोदर रिक्वेस्ट करतो, या व्हिडिओच्या खाली जा डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून CET च्या अभ्यासाला लागा. धन्यवाद.